नमस्कार, मी मयूर गौंड. चाणक्य मंडल परिवारच्या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या व्हिडिओ लेक्चर सिरीजच्या माध्यमातून भारतातला इतिहास या राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या इतिहास उपघटकाविषयी माहिती घेत आहोत. आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या गव्हर्नर जनरल्सविषयी माहिती घेतली की भारतात कशा प्रकारे त्यांची सत्ता स्थापना असेल की तिथून स्थापनेपासून ते सत्तेच्या चरमोच्च शिखरावरती म्हणजे आत्ता भारतातली सर्वोच्च सत्ता म्हणजे इंग्रजी सत्ता अशापर्यंत त्यांचा प्रवास कसा झाला, तर तिथून पुढं त्यांची त्या सत्तेचं साम्राज्यात रूपांतर कशा प्रकारे झालं ते पाहणार आहोत पुढं. तिथून त्याचबरोबर इतिहासाची इतर घटकाविषयी माहिती घेणार आहोत. आता आपण पाठीमागच्या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये भारतातल्या सामाजिक सुधारणांना कशा प्रकारे सुरुवात झाली, लॉर्ड बेंटिंकच्या काळात त्याने कशा प्रकारे सतीबंदी असतील किंवा याविषयीची माहिती घेतली होती. या व्हिडिओ लेक्चर्समध्ये आपण लॉर्ड डलहौसी या गव्हर्नर जनरलविषयी माहिती घेणार आहोत. या लॉर्ड डलहौसीला आपण साधारणतः जसं मी म्हटलं की एक भारतातली म्हणजे इंग्रजी सत्तेचं साम्राज्यात रूपांतर करणारा गव्हर्नर जनरल म्हणजे लॉर्ड डलहौसी असं म्हटलं जातं. की साधारणतः आता तुम्ही म्हणाल की सत्ता आणि साम्राज्यात फरक काय, आपण एक साधारणतः त्यासाठी एक मॅप बघणार आहोत. पुढं एक लक्षात येईल आपल्याला की सत्ता आणि साम्राज्यात फरक नक्का कसा आपण जे बोलतोय किंवा जे म्हटलं जातं ते कसं असेल तर ते त्याबद्दल स्पष्टीकरण दिलं जाईल. पण एक त्यासाठी त्यानं जो सत्तेत ते साम्राज्यात रूपांतर करण्यासाठी त्यानं साम दाम दंड भेद म्हणजे कोणत्याही प्रकारे आणि येणं केनं कोणत्याही प्रकारे एक इंग्रजी सत्तेलाच साम्राज्य बनवायचं हे ध्येय डलहौसीचं होतं. तर त्या कशा प्रकारे डलहौसीनं ते साम्राज्यात बनवलं. त्याचबरोबर डलहौसी फक्त साम्राज्यवादी नव्हता, तर त्याने भारतात अनेक वेगवेगळ्या सुधारणा राबवल्या. तर त्या सुधारणा नक्की कोणत्या होत्या, कशा प्रकारे त्या राबवल्या गेल्या किंवा त्याचा भारतावरती दूरगामी परिणाम कसा झाला, तर याविषयी आपण या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण जे वेगवेगळे मार्ग वापरले जसं म्हटलं मी, तर त्यातला पहिला त्याने मार्ग लढाईच्या माध्यमातून वापरला. की कशा प्रकारे लढाईच्या माध्यमातून कोणकोणते प्रदेश त्यानं स्वतःच्या ताब्यात घेतले तर त्याविषयी माहिती घ्या. त्याने पंजाब, जसं मी व्हिडिओ लेक्चर्समध्ये म्हटलं होतं की फक्त पंजाब हे एकमेव राज्य राहिलेलं किंवा एकमेव राजा राहिलेला जो इंग्रजांच्या नियंत्रणाखाली नव्हता. याचं कारण होतं महाराजा रणजित सिंग जे पंजाबचे शासक होते. या पंजाबच्या राज्याची सुरुवात साधारणतः 18व्या शतकात म्हणजे 1800 ते 1810 या दरम्यान हे राज्य सुरू झालं किंवा एक सत्ता स्थापनेकडे वळलं असं आपण म्हणू शकतो. तोपर्यंत तो भाग कुणाच्या वर्चस्वाखाली होता, तर मराठे, कधी रोहिले, कधी अवध, तर कधी अहमद शाह अब्दाली यांच्या ताब्यात हा भाग होता किंवा नादिर शाह असतील किंवा इराणचा शाह आलम असेल यांच्या ताब्यात हा भाग होता पंजाबचा. म्हणजे मुघल सत्तेनंतर हा भाग असा कोण स्थिर असा शासक नव्हताच. मग या काळात काय झालं, मग पंजाबमध्ये एक छोटी छोटी राज्य अस्तित्वात आली ज्याला आपण मिसल म्हणतात. मिसल त्या स्थानिक भाषेत त्याला मिसल असं नाव आहे, मिसल. तर या अशाच एका मिसलचा पैकी हा रणजित सिंह राजा होता. रणजित सिंहाच्या काळात रणजित सिंहाबद्दल असं म्हटलं जातं की तो पराक्रमी शूर त्याचबरोबर म्हणजे बुद्धिमान देखील होता. त्यानं स्वतःचे राज्य जरी इंग्रज खालील भागात सत्ता विस्तार करत असले तरी स्वतःचं राज्य वाढवलं, त्याचबरोबर सक्षम होतं. त्यामुळे इंग्रज देखील जसं मी म्हणजे इंग्रजांची खूप भारी स्ट्रॅटेजी होती की जोपर्यंत ते राज्य कमकुवत होत नाही किंवा त्या राज्यात कुठली दुही माजत नाही तोपर्यंत आपण तिथे शिरकाव करायचा नाही. जर केला तर आपण हारू हे त्यांना माहीत होतं. त्यामुळे त्यांनी मराठी असतील, कुणी निजाम असतील किंवा बाकीचे कुणी असतील तोपर्यंत तिथे शिरलेले आहे जोपर्यंत तिथं दुही माजत नाही. सेम बाबती पंजाबच्या बाबतीत झाली. जोपर्यंत रणजित सिंह होते, रणजित सिंहांचा मृत्यू साधारणतः 1840 झाला, तोपर्यंत त्यांनी ती सत्ता पंजाबमध्ये न हस्तक्षेपाचे म्हणजे त्यांचे तह झालते वेगवेगळे, पण ते त्या तहांमध्ये मैत्रीचे तह होते की दोघांना इक्वली स्टेटस होता रणजित सिंहांना आणि इंग्रजांच्या गव्हर्नरला. म्हणजे इतकं रणजित सिंहांचं महत्त्व होतं. पण रणजित सिंहांच्या मृत्यूनंतर जे शासक आले ते साधारणतः आपण निकम्मे किंवा नाकारे शासक म्हणू की भरपूर शासक बदलले गेले साधारणतः 1-2 वर्षाचे. त्यातला शेवटचा शासक जो दिलीप सिंह, याच्या काळात इंग्रजांनी शिकांमध्ये 2 युद्ध घडली गेली. पहिलं आणि दुसरं इंग्रज शीख युद्ध त्याला म्हटलं जातं. पहिल्या युद्धात आणि दोन्ही युद्धात सपशेल शिखांचा पराभव झालाय. पहिल्या युद्धात मात्र इंग्रजांनी शीख साम्राज्य आहे असं ठेवलं अस्तित्वात, कारण त्यांना माहित होतं की आता जर आपण लगेच साम्राज्य सेम केलं तर सेम जसे मराठे स्वाभिमानी होते तसे शीख देखील स्वाभिमानी होते. जर आपलं राज्य खालसा केलं असतं तर त्यांनी कडाडून विरोध केला असता किंबहुना तो इंग्रजांना खूप मोठा तोटा झाला असता. त्यामुळे ते एक नाममात्र राज्य म्हणजे अस्तित्वात फक्त राज्य ठेवलं अशा प्रकारे त्यांना तह लादले. पण त्या तहाचा परिणाम असा झाला की इंग्रजांचा हस्तक्षेप त्या पंजाब राज्यात वाढल्यामुळं
त्याच म्हणजे शीख प्रांताचा एक प्रांत असलेला मुलतान नावाचा प्रांत आहे, जो आता सध्या पाकिस्तानमध्ये आहे. त्या मुलतानमध्ये मुलतानचा अधिकारी मूलराज नावाचा अधिकारी, मुलतान या प्रांताचा अधिकारी मूलराज यानं बंड केलं आणि पाहता पाहता ते बंड पूर्ण शीख साम्राज्यात पसरलं. त्या बंडाचा म्हणून डलहौसीनं डिक्लेअर केलं की आता आम्ही आता शिखांबरोबर पर्याय नाही, आम्हाला युद्धच करावं लागणार आहे. त्यामुळे हे दुसरं इंग्रज शीख युद्ध घडून आलं. या दुसऱ्या इंग्रज शीख युद्धात सेम शिखांचा पराभव झाला. त्यावेळेस डलहौसीनं असा निर्णय घेतला की आता हे राज्यच ठेवायला नको. त्यानं त्याचं कारण कंपनीला, म्हणजे कुठलाही निर्णय जर घ्यायचा असेल तर अगोदर कंपनीला विचारायला लागायचं, गव्हर्नर जनरलला, त्या संचालक मंडळाला. तर संचालक मंडळाला असं कारण दिलं की जर आपण शिखांकडे जोपर्यंत शस्त्र ठेवू तोपर्यंत ते लढतच राहणार आहेत, तोपर्यंत त्या प्रदेशात अशांतताच राहणार आहे. जर आपल्याला शांतता प्रस्थापित करायचं असेल तर राज्य इंग्रजांच्या राज्याला जोडणं गरजेचं आहे. कौन्सिलनं मान्यता दिली. त्यानं पंजाबचं विलिनीकरण केलं आणि दिलीप सिंहाला साधारणतः 2 लाख रुपयाची 20 लाख रुपयाची पेन्शन देऊन इंग्लंडला पाठवलं. आपल्याला एक माहिती आहे की जो कोहिनूर हिरा आपला, जो आपण पाहतो की इंग्लंडच्या राणीच्या शिरपेचात आहे, जो भारतीय आपल्याला अजून सुद्धा वाटतं की भारतात यावा, तर तो जो हिरा आहे तो हिरा हा रणजित सिंहानं जो गव्हर्नर जनरल होता बेंटिक त्याला म्हणजे ही केलं, भेट दिला म्हणून दिलेला होता. याचं कारण असं रणजित सिंहाकडे तो हिरा आला कसा, तर तो साधारणतः जो कोहिनूर हिरा आहे तो आंध्र प्रदेशमध्ये जी कोल्लूर आहे तिथल्या खाणीतून तयार केलेला हिरा आहे. तर तो हिरा असताना होता मुघलांकडं. ज्यावेळेस नादिर शहानं दिल्ली लुटली त्यावेळेस तो हिरा गेला अफगाणांकडं. अफगाणांनी रणजित सिंहाला भेट दिला आणि रणजित सिंहाने इंग्रजांना भेट दिला. त्यामुळे तो इंग्लंडमध्ये आहे सध्या हिरा. तो कोहिनूर हिऱ्याची ही हिस्ट्री कदाचित mpsc विचारू शकतं म्हणून माहिती दिली तुम्हाला. तर त्याचबरोबर शीख साम्राज्य जोडलं. त्याचबरोबर त्यांनी सिक्कीम आणि ब्रह्मदेश हे प्रदेश, जसं नेपाळच्या वर्चस्वाखालून सिक्कीम आलं, त्याचबरोबर इंग्रजांना एक सांगतो की इंग्रजांना फक्त युद्ध करायची किंवा एखादं राज्य ताब्यात घ्यायची कुठली संधी मिळली ना तर त्यांनी ती संधी सोडलेली नाही. सिक्कीमवर आक्रमण करण्याचं आणि ब्रह्मदेशवर आक्रमण करण्याचं एक मात्र कारण होतं, दोन्हीचं सेम कारण आहे की तिथल्या इंग्रज व्यापाऱ्यांना इथल्या राजांनी योग्य वागणूक दिली नाही. बरं, एक क्षुल्लक कारण आहे थोडक्यात. योग्य वागणूक वगैरे सगळं दिलं तर फक्त त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी जर काही उद्दामपणा केला, त्यांना शिक्षा दिली म्हणून आक्रमण केलं डलहौसीनं. त्याबद्दल त्यानं सिक्कीम आणि ब्रह्मदेश म्हणजे आजचा म्यानमार तो भारतीय साम्राज्याला जोडला. हा जो म्यानमार आहे तो साधारणतः 1935, तर आपण पुढे बघणारच आहोत तो कायदा, 1935 पर्यंत भारताचाच भाग होता म्यानमार. 1935 पासून त्यानं म्यानमार वेगळा केला इंग्रजांनी आणि फक्त भारत राहिला. त्यामुळे म्यानमार आज भारतापासून वेगळा आहे. तर सिक्कीम आणि हे प्रदेश लढाईच्या माध्यमातून जिंकले. पुढचं त्याचं जे फेमस तत्व ज्यासाठी लॉर्ड डलहौसी प्रसिद्ध आहे ते म्हणजे व्यपगत तत्व. त्याचं म्हणजे संस्थानांचे खालसा क्रम, म्हणजे ज्या संस्थानांना दत्तक वारसा नामंजूर करून जी संस्थानं त्यानं विकली त्याला व्यपगत तत्व असं म्हटलं जातं, जी इंग्रजी साम्राज्याला जोडली गेली. त्यासाठी त्यानं काय केलं, साधारणतः एक टेक्निक लावली की भारतीय जे राज्य होते त्याचे 3 भागात त्याने वर्णन केलं, म्हणजे 3 भागात विभागणी केली. पहिले राज्य म्हणजे जे कधीही कुठल्याही सत्तेच्या नियंत्रणाखाली नव्हते, म्हणजे मुघल सत्ता असेल किंवा पेशवा असेल किंवा कुणी असेल तर त्यांच्या खाली नियंत्रणाखाली नव्हते. म्हणजे नियंत्रण म्हणजे कसं की त्यांना कर देत नव्हते. अशाचे जे राज्य होते म्हणजे शीख साम्राज्य असेल तर आता ते विलीन झालं, पण उदाहरण द्यायचं शीख साम्राज्य जे कुणाच्याही नियंत्रणाखाली नव्हतं, न पेशव्यांच्या न मुघलांच्या. त्याचबरोबर अशी राज्य जी म्हणजे मुघलांच्या आणि पेशव्यांच्या नियंत्रणाखाली, म्हणजे होळकर असतील, नागपूर असेल किंवा बडोदा असेल तर ही, किंवा मुघल आपला हैदराबादचा नवाब असेल ती मुघलांच्या नियंत्रणाखाली होती, तर ती त्यांना कर देत होती. पण सध्या सर्वोच्च शासन इंग्रज आहे त्यामुळे आता इंग्रजांच्या नियंत्रणाखाली. अशी दुसरी राज्य. आणि जे तिसरी राज्य म्हणजे जे स्वतः इंग्रजांनी स्थापन केलेत, म्हणजे अशी कुठली मैसूर, सातारची गादी असेल, झाशी असेल, तर अशी राज्य ही जी इंग्रजांनी स्थापन केली, अशी 3 वर्गवारी केली. तर त्यांनी काय सांगितलं त्यानं डलहौसीनं की जी पहिल्या क्रमाचे राज्य आहेत म्हणजे कुणालाही नियंत्रणात नाहीत ते दत्तक घेऊ शकतात आणि त्याला आम्ही परवानगी द्यायची गरज नाही, ते स्वतः दत्तक घेऊ शकतात, स्वतःचे राज्य स्वतः नियुक्त करू शकतात. दुसरे राहिले म्हणजे जे नियंत्रणाखाली आहेत पण आधी स्वतंत्रच होते, ते इंग्रजांनी स्थापन केले नाहीत, त्यांना मात्र परवानगी घ्यायची असेल, दत्तक घ्यायचं असेल तर आमची परवानगी गरजेची आहे. आम्ही परवानगी देऊ किंवा न देऊ हा आमचा प्रश्न असेल, पण परवानगीची गरज आहे दत्तकाला, अशी त्यांनी केली. आणि ते तिसरे आहे म्हणजे इंग्रजांनी स्थापन केलेत तर त्यांना परवानगी घ्यायचा अधिकार नाही आहे, ते दत्तकच घेऊ शकत नाहीत. हां, ते स्वतःचा वारस चालवण्यासाठी दत्तक घेऊ शकतात पण त्या राजाचा वारस तो नाही आहे. जी स्वतःची खाजगी मालमत्ता असेल त्याचा फक्त वारस ते असतील, असं इंग्रजांनी
डिक्लेअर केलं या माध्यमातून. मग त्यांनी एक साधारणतः हा शुद्ध आपण म्हणू शकतो की त्यांचा एक सभ्य पद्धत इंग्रजांची, त्या सभ्य पद्धतीच्या माध्यमातून राज्य त्यांनी स्वीकारलं होतं. तर या तत्वानुसार त्यांनी काय केलं की म्हणजे वेगवेगळी राज्य स्वतःच्या अखत्यारिकात आणली की कंट्रोलमध्ये आणली. तर कोणती राज्य, तो क्रम हा महत्त्वाचा आहे की किंवा कोणती राज्य त्यांनी खालसा केली दत्तकाच्या नावाखाली. कारण साधारणतः राज्यसेवा मुख्य परीक्षा 2018 म्हणजे पाठीमागच्या वर्षीच यावर्षी प्रश्न आलता की कोणकोणती राज्य खालसा केली किंवा राज्यांची नावं होती ती. तर साधारणतः क्रम प्लस राज्य ही लक्षात राहिली पाहिजेत. तर ती साधारणतः सातारा आहे, जैतपूर, संबलपूर. इयर्स दिलेत मी, त्या इयर्सबद्दल तुम्ही नोट डाऊन करू शकता किंवा तो क्रम लक्षात ठेवा. सातारा, जैतपूर, बगत किंवा बघाट, ह्याचा उच्चार दोन्ही होतो, बघाट किंवा बगत. दुसरा आहे उदयपूर, झाशी आणि नागपूर. तर ही साम्राज्य त्यांनी दत्तक विधान नामंजूर केलं आणि खालसा केली, ती या क्रमानं खालसा केली इंग्रजांनी. पुढं त्यानं दुसरे अजून म्हणजे एक पहिलं म्हणजे लढाईद्वारे आत्मसात केली, दुसरं वेपक दत्तक विधान नामंजूर करून केली, तिसरं त्याने तत्व लावलं ते म्हणजे एक वेगवेगळी तत्व लावली. कुठली तर एक पहिलं होतं त्याने अव्यवस्थेच्या नावाखाली. म्हणजे जसं आपण पाहिलं की लॉर्ड विल्यम बेंटिकनं अव्यवस्थेच्या नावाखाली म्हैसूर असेल, कुर्ग, गच्छर ही स्वतःच्या ताब्यात घेतलेली, तसं यानं अवध, आपण बघितलं अवध जे बक्सरच्या लढाईत लढलेलं, तर ते अवध तोपर्यंत त्यांनी खालसा केलेलं नव्हतं. ते 1856 मध्ये खालसा केला. 1856 सॉरी. अव्यवस्था म्हणजे साधारणतः ही अव्यवस्था कशामुळे माजलेली याचं कारण एक सिंपल आहे. तुमच्या एक लक्षात आलं असेल की अवधमध्ये तैनाती फौज, सगळे परिणाम सेम आहेत प्रत्येक राज्याचे. ज्यावेळेस तैनाती फौज स्वीकारली, शासनच राहिला नाही हो, सरकार जो राजा आहे तो त्याला माहिती आहे ना आता आपल्यावरनं कोण आक्रमण करणार आहे ना, अंतर्गत बंडाळी होणार आहे. मग प्रजेच्या कल्याणाचं काम करायचं कशाला? जर प्रजेच्या कल्याणाचं काम केलं नाही तर अंतर्गत बंडाळी होऊ शकते. पण आता इंग्रज म्हणतायत का आम्ही तुमची म्हणजे रक्षण करू. त्यामुळं इंग्रज प्लस यांच्यात ही जनता भरडली जाऊ लागली. त्यामुळे इतकी अव्यवस्था वाढली की आपण जसं पाहिलं की 1837 मध्ये विल्यम बेंटिक 1834 मध्ये विल्यम बेंटिकला कंपनीच्या संचालक मंडळ म्हणजे जसं म्हटलं त्यांनी परवानगी दिली की तुम्ही म्हैसूर विलिनीकरण करा, का तर इतकी वाईट व्यवस्था अवधमध्ये होती. तर पण बेंटिकनं ते ऐकलं नाही किंवा बेंटिकनं तात्पुरता तो प्रस्ताव पुढे ढकलला आणि त्याला फक्त समज दिली की आम्ही तुमचं विलिनीकरण करू शकतो. पण डलहौसीला फक्त आणि फक्त भारतीय साम्राज्य वाढवायचं होतं इंग्रजांचं. त्यामुळं कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्याला हा मार्ग सापडला, त्यानं अवधचं विलगीकरण केलं. दुसरं त्यानं काय केलं, पदवी आणि पेन्शन रद्द केल्या. दुसरा बाजीराव 1853 मध्ये मेलता. त्यानंतर त्याचा वारस म्हणजे नानासाहेब पेशवे, धोंडोपंत उर्फ नानासाहेब पेशवे. ह्या नानासाहेब पेशव्यांची जी पेन्शन होती दुसऱ्या बाजीरावाला, ती पेन्शन त्यांना नाकारली की आता अधिकार नाही आहे नानासाहेब पेशव्यांना, का तर नानासाहेब पेशवे हे दत्तक होते तर त्यांना अधिकार नाही. त्याचबरोबर त्यानं तंजावर असेल किंवा कर्नाटक असेल इथलं जे नवाब होतं त्या नवाबांची देखील पेन्शन नाकारली, तेव्हा त्यांच्या पत्नींची पेन्शन नाकारली आणि तिथं त्या आपल्या अधीन त्यांना करून घेतलं डलहौसी या मार्गाने. तिसरं एक होतं त्यांनी थकीत कर्ज, म्हणजे एक राज्य नाही पण जो सध्या वराड प्रांत म्हणजे सध्या जो तो पार्ट नागपूर वगळता इतर प्रांत वराड प्रांत म्हटला जातो, तर तो वराड प्रांत निजामाकडे होता. तर तो प्रांत निजामानं तैनाती फौजेची वसुली द्यायची होती, तर त्या वसुलीबद्दल इंग्रजांनी स्वतःच्या ताब्यात निजाम वराड प्रांत घेतला. तर अशा प्रकारे त्याने विलिनीकरण केलं वेगवेगळ्या मार्गाने, म्हणजे युद्ध असतील म्हणजे साम दाम दंडभेद प्रत्येक पद्धत राबवली आणि स्वतःच्या ताब्याखाली घेतली. पुढे जसं म्हटलं की डलहौसीने वेगवेगळ्या पदार्थाच्या सुधारणा केल्या. तर त्या सुधारणा कोणत्या डलहौसीने केलेल्या, तर त्या सुधारणा आपण पाहूया. त्यामध्ये त्याने लष्करी सुधारणा केल्या असतील किंवा शैक्षणिक सुधारणा केल्या असतील, पोस्ट खात्यात सुधारणा केल्या. तर लष्करी सुधारणा कोणत्या केल्या, तर डलहौसीनं सर्वप्रथम त्याच्या एक लक्षात आलं की भारतात इंग्रजी सैनिकांची संख्या खूप कमी आहे कम्पेअर टू भारतीय सैनिक. जे 1857च्या उठावाचं कारण होतं, जे 1857 नंतर बदललं. पण त्यानं 1856 मध्येच हे हरलेलं आणि 1856 पासून त्याने युरोपियन सैनिकांची संख्या वाढवायला सुरुवात केली. त्याला एकदम ते शक्य नव्हतं, पण त्यानं त्या दिशेने पावलं तरी टाकायला सुरुवात केलेली होती. त्याचबरोबर त्यानं काय केलं, कलकत्त्याला असलेलं तोफखान्याचं कार्यालय, त्याचबरोबर मिलिटरी हेड, त्याला माहिती होतं जर एका जागेवर असणं ते धोकादायक आहे, त्यामुळे त्यानं ते डिस्ट्रीब्यूट करायचं ठरवलं. तर तोफखान्याचं हेडक्वार्टर जे आहे तर त्यानं ते मेरठला, तर लष्कराचं मुख्यालय सिमलाला हलवलं. सिमला म्हणजे जे उत्तर प्रदेश हिमाचल प्रदेशमध्ये तिथं, तर तोफखान्याचं मुख्यालय मेरठला हलवलं. त्या अशा प्रकारे त्याने लष्कराच्या सुधारणा केल्या. त्याचबरोबर त्यानं शैक्षणिक क्षेत्रात काय काय सुधारणा झाल्या, जो भारतीय शिक्षण पद्धतीचा आपण जसं म्हटलं मी शिक्षणाबद्दल की मॅग्ना कार्टा म्हटला जातो, उडचा खलिता
जो आहे त्या खलिताविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर उडचा खलिता आलता, तर त्यानुसार त्याने शिक्षण पद्धती बदलायला सुरुवात केली. त्या पद्धतीमध्ये काय केलं तर मातृभाषेतून शिक्षण दिलं पहिली गोष्ट म्हणजे. त्याचबरोबर जे विद्यापीठीय शिक्षण, आत्तापर्यंत भारतात फक्त प्राथमिक शिक्षण दिलं जायचं, पण भारतात विद्यापीठीय शिक्षण अस्तित्वात नव्हतं. तर ते विद्यापीठीय शिक्षण द्यायला सुरुवात त्यानं या उडच्या खलित्यापासून सुरुवात झाली. त्यासाठी त्यानं मुंबई, मद्रास, कलकत्ता ही तिन्ही विद्यापीठं अस्तित्वात आणली. म्हणजे त्यांची स्थापना 1857 मध्ये झाली. तर त्या काळात त्यानं या मुंबई, मद्रास आणि कलकत्ता ही विद्यापीठं स्थापन केली. त्याचबरोबर भारतात तारयंत्र म्हणजे ह्या लोकांना तारयंत्राची सुरुवात भारतात कुणी केली तर त्यानं केली. त्याचबरोबर रेल्वेची आपल्याला माहिती आहे 1853 मुंबई ते ठाणे 34 किलोमीटरच्या दरम्यान मुंबईची रेल्वे पहिल्यांदा रेल्वे भारतात धावली. मुंबई ते ठाणे दरम्यान, बोरीबंदर ते ठाणे असं ते अंतर होतं 34 किलोमीटरचं. तर या दरम्यान पहिल्यांदा रेल्वे धावली. त्याचबरोबर त्यानं भारतात सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे आपण जे PWD म्हणतो, रस्ते बांधणे असेल किंवा वेगवेगळे ब्रिजेस, पूल बांधणे असतील नद्यांवरती, त्याची सुरुवात 1856 मध्ये लॉर्ड डलहौसीने केली. आणि आता आपण डाक यंत्राची एक बनणार आहोत, पण याचा फायदा काय झाला, डाक यंत्राची सुधारणा एक बघूया, नंतर याचा फायदा काय झाला ते बघूया. म्हणजे कोणकोणत्या सुधारणा केल्या तर पहिल्यांदा म्हणजे सर्व क्षेत्रात, लष्कराच्या बाबतीत असतील, त्याचबरोबर शैक्षणिक बाबतीत असतील, म्हणजे विद्यापीठ स्थापन करणं असेल किंवा मातृभाषेतून शिक्षण देणं असेल, त्याचबरोबर तारयंत्राची सुरुवात, रेल्वेची सुरुवात, सार्वजनिक बांधकाम विभाग, त्यामुळं रस्ते बांधणीला, पूल बांधणीला वेग आला. त्याचबरोबर डाक सुधारणा केली त्यानं. म्हणजे काय केलं, भारतात टपाल व्यवस्थेची सुरुवात आधीपासून होती, पण एक वेल सेटल टपाल व्यवस्थेची सुरुवात रॉबर्ट क्लाइव्हने केली, जो पहिला गव्हर्नर होता बंगालचा. पण यात एक असं होतं की पत्र पाठवताना डिस्टन्सवरती पैसे अवलंबून होते, कुठं पाठवायचे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे पैसे समजा तुम्ही मला डाक पाठवलाय तर टपाल पाठवलं तर मला देखील पैसे पडायचे. त्यामुळं कसं व्हायचं, जास्त टपालचं प्रमाण नव्हतं. तर डलहौसीनं काय केलं, पहिली गोष्ट म्हणजे 2 पैशात भारतात कुठेही पत्र पाठवू शकता तुम्ही, ही सुधारणा केली त्यानं पहिली म्हणजे. आणि समजा मला पत्र पाठवलं तर मी पैसे भरायचे नाहीत, ही सुधारणा केल्यामुळे डाक व्यवस्थेला चालना मिळाली. आता याचा परिणाम काय झाला पहिलं पाहूया. 1857च्या युद्धात इंग्रजांना यात सगळ्यात मोठा फायदा झाला या 3 गोष्टींचा. कुठल्या असतील त्या 3 गोष्टी तुमच्या लगेच लक्षात येतील. 2 गोष्टींचा. पहिली गोष्ट म्हणजे तारयंत्र आणि रेल्वे. सैनिकांची ने-आण करणं त्यांना सोपी झाली. त्याचबरोबर उठावाची उत्तम बातमी त्यांना मिळत होती की कुठल्या साईडला उठाव दडपला जातोय किंवा कुठल्या साईडला जास्त उठाव आहे, कुठल्या साईडला काय चालू आहे खालचाली, त्याबद्दलची डिटेल माहिती इंग्रजांना मिळत होती. त्यामुळे उठाव दडपणं शक्य झालं. इंग्रजांनी जो उठाव दडपला तो सैनिकांच्या बरोबर या जोरावरती, तारायंत्र आणि रेल्वेच्या जोरावरती दडपला असं आपण म्हणू शकतो. तर डाक यंत्रणेची जी टपाल व्यवस्था झाली त्याचा फायदा इंग्रजांबरोबर भारतीयांना झाला. तो कसा, तर भारतात जी राष्ट्रवादाची भावना वाढीस लागली होती. म्हणजे समजा बंगालमधील बिपिनचंद्र पाल असतील आणि महाराष्ट्रातले लोकमान्य टिळक असतील, पंजाबमधील लाला लजपत राय असतील, यांचा जो विचारांची देवाणघेवाण असेल त्या पत्रांच्या माध्यमातूनच होत होती. तर त्याला चालना मिळाली या डाक व्यवस्थेमुळं. एक राष्ट्रीयत्वाची भावना या रेल्वेमुळं एका प्रवासातून दुसऱ्या प्रवासात भारतीय जाऊ लागले. त्यामुळे त्यांच्यात आपण एका राष्ट्राचे आहोत ही भावना जागृत व्हायला सुरुवात झाली. त्या अशा प्रकारच्या या सुधारणामुळे इंग्रजांबरोबरच भारतीयांना देखील हा फायदा झाला. तर अशा प्रकारे आपण बघितलं की कशी एक भारतीय सर्वोच्च सत्ता, आता ते राहिलं फक्त की एक साम्राज्याने हे म्हणजे नेमके फरक काय साम्राज्यामध्ये आणि एका सत्तेमध्ये फरक काय. साधारणतः हा 1848चा तर हा 1856चा नकाशा आहे. यामध्ये आपल्याला दिसून येतं की इथं बघा राजपूत, पंजाब, हे निजाम, हे मराठा स्टेट असतील तर हे कुठंच अस्तित्वात नाही आहेत. तर हा सगळा किती मोठ्या प्रमाणात ब्रिटनच्या ताब्यात भाग आला आहे बघा, लक्षात घ्या. फक्त हा राजपूत, काश्मीर आणि निजाम वगळता सगळ्यात मोठा भाग ब्रिटनच्या हातात आला. त्याला साम्राज्य म्हणतात. एक छोट्यापासून एक मोठ्यापर्यंत म्हणजे विशाल भूमीवरती राज्य केलं तर त्याला साम्राज्य म्हणतो. अशा प्रकारे इंग्रजांचं इथपर्यंत साम्राज्य आलं 1856 पर्यंत. आतापर्यंत आपण पाहिलं की या सुधारणांचा भारतावरती नक्की दूरगामी परिणाम आपण पाहिला की नक्की राष्ट्रीयत्वाची भावना असेल किंवा त्यांचा संबंध असेल ते पाहिलं. तर इथून पुढच्या लेक्चर्समध्ये आपण भारतातला जे घटनात्मक विकास आहे तो कसा झाला ते पाहणार आहोत. धन्यवाद.